नमस्कार मैत्रिणींनो, तुमचं स्वागत आहे पाककला मराठीमध्ये। आज मी तुम्हाला उपवासाचे दहीवडे बनवून दाखवणार आहे। पाहू शकता तुम्ही किती सुंदर आपले दहीवडे तयार झालेले आहेत। चला मग वेळ न घालवता आपण रेसिपीला सुरुवात करणार आहोत। त्या अगोदर जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनललाही सबस्क्राइब करा, बाजूच्या बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे येणाऱ्या नवीन नवीन रेसिपी तुम्हाला सर्वात अगोदर पोहोचतील। चला आपण रेसिपीला सुरुवात करूया। उपवासाचे दहीवडे बनवणार आहे तर इथे मी 4 बटाटे घेतलेले आहेत दहीवडे बनवण्यासाठी। हे बटाटे आपल्याला हाताने बारीक करून घ्यायचे आहेत। या पद्धतीने आपण हाताने हे बारीक करून घेणार आहोत। वडे बनवण्यासाठी आपल्याला जास्त बारीक बटाटे नाही लागत, अशा पद्धतीने आपल्याला हाताने बारीक करून घ्यायचे आहेत। तर इथे मी 4 बटाटे व्यवस्थित असे हाताने बारीक करून घेणार आहे। पाहू शकता तुम्ही या पद्धतीने मी बटाटे बारीक करून घेतलेले आहेत। तर बटाटे वडे बनवण्यासाठी आपल्याला या पद्धतीचे बटाटे हाताने बारीक करून घ्यायचे आहेत। आता यामध्ये आपण मसाले टाकून घेऊयात। यामध्ये आपण चवीपुरतं मीठ घालूयात। अर्धा चम्मच मीठ घातलेला आहे। इथे मी हिरवी मिरची आणि आलं बारीक करून घेतलेला आहे 1 चम्मच। तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता। तर हे मिक्स करून घेऊयात। यामध्ये जर तुम्ही जिरं, कोथिंबीर उपवासाला जर खात असला तर यामध्ये टाकलं तरी चालेल। तर इथे मी जिरं आणि कोथिंबीर खात नाही, तर मी हिरवी मिरची, आलं आणि मीठ घातलेलं आहे। आणि या पद्धतीने आपण हे सर्व व्यवस्थित असं मिक्स करून घेणार आहोत। यामध्ये आपल्याला हे मसाले या पद्धतीने मिक्स करून घ्यायचे आहेत। पाहू शकता इथे हे मसाले मी व्यवस्थित असे मिक्स करून घेतलेले आहे। तर आता आपल्याला छोट्या छोट्या आकाराचे वडे बनवून घ्यायचे आहेत। दही वडे बनवण्यासाठी आपल्याला जास्त मोठेही नाही जास्त छोटेही नाही, मीडियम साईजचे आपल्याला वडे बनवून घ्यायचे आहेत। पाहू शकता तुम्ही या पद्धतीचे मी वडे बनवून घेते। पाहू शकता तुम्ही खूप सुंदर आपला इथं वडा तयार झालेला आहे। तर डिश मध्ये ठेवते। अजून मी तुम्हाला 1-2 बनवून दाखवते। सेम त्याच पद्धतीने आपल्याला छोटे छोटे आकाराचे बटाटे वडे बनवून घ्यायचे आहेत आणि खूप सुंदर लागतात हे दही वडे खाण्यासाठी उपवासासाठी। आपल्याला नेहमी तेच खाऊन कंटाळा आला असला तर अशा पद्धतीने तुम्ही दही वडे नक्की बनवून खाऊ शकता। आणि जर अजून नवनवीन रेसिपी पाहायला आवडत असल्या तर नक्की कमेंट करून सांगायला विसरू नका। आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनललाही सबस्क्राइब करा। त्यामुळे काय होईल, जेव्हा जेव्हा मी रेसिपी अपलोड कराल तेव्हा तुम्हाला सर्वात अगोदर मिळतील। अशा पद्धतीने मी तुम्हाला 2 वडे बनवून दाखवलेले आहेत। तर अजून 1 वडा मी तुम्हाला बनवून दाखवते। सेम त्याच पद्धतीने आपल्याला छोटा गोळा घ्यायचा आहे आणि हाताने आपल्याला गोल करून घ्यायचा आहे। खूप सिंपल आहे, 5 मिनिटांमध्ये ही रेसिपी तयार होऊ शकते। तर इथे मी 3 वडे बनवून घेतलेले आहेत। तर राहिलेले मी सर्व वडे बनवून घेते। मी सर्व वडे बनवून तयार झालेले आहेत। पाहू शकता तुम्ही 4 बटाट्यामध्ये आपले 15-16 वडे तयार झालेले आहेत। आता हे वडे तुम्ही तुमच्या आवडीनुसार, तुम्हाला जर तळून आवडत असले तर तुम्ही तळून सुद्धा घेऊ शकता किंवा तेलामध्ये तुम्ही कढईमध्ये फ्राय करू शकता। तर हे वडे मी आप्पे पात्रामध्ये फ्राय करून घेणार आहे। गॅसवरती मी आप्पे पात्र ठेवलेलं आहे, त्याला आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे अगोदर। या पद्धतीने आपण सर्व बाजूनी व्यवस्थित असं तेल लावून घेऊयात। तर चमच्याने लावायचं आहे, तुमच्याकडे ब्रश असला तर ब्रशने लावलं तरी चालेल। इथे सर्व बाजून मी व्यवस्थित असं तेल लावून घेणार आहे। सर्व बाजूनी मी तेल लावून घेतलेलं आहे। आता आपण एक आपण वडे सोडून घेऊयात। गॅस आपल्याला मीडियम ठेवायचा आहे, फुल करायचा नाही। इथे मी सर्व वडे ठेवून घेतलेले आहेत। तर आता आपण झाकण ठेवून देऊयात आणि 4-5 मिनिटांसाठी एक बाजू छान अशी फ्राय करून घेऊयात। 5 मिनिटं झालेले आहेत, झाकण काढून घेऊयात। आता आपल्याला चमच्याने हे वडे पलटून घ्यायचे आहेत। पाहू शकता तुम्ही खूप छान असा रंग आलेला आहे, सोनेरी रंग। एक बाजू छान अशी आपली फ्राय झालेली आहे। पाहू शकता तुम्ही किती सुंदर आपला रंग आलेला आहे, छान असा सोनेरी रंग आलेला आहे। अशा पद्धतीने आपल्याला हे सर्व वडे पलटून घ्यायचे आहेत। इथे मी सर्व वडे व्यवस्थित असे पलटून घेतलेले आहेत। पाहू शकता तुम्ही किती सुंदर आपला रंग आलेला आहे, छान असा सोनेरी रंग आलेला आहे। तर आता आपण दुसऱ्या बाजूने छान असे फ्राय करून घेऊया। तर 4-5 मिनिटांसाठी झाकण ठेवून फ्राय करून घेणार आहोत, नंतर आपण काढून घेऊया।
5 मिनिटं झालेले आहेत. मी झाकण काढून घेते. तर पाहू शकता तुम्ही किती छान आपले वडे असे फ्राय झालेले आहेत. तर आता आपण एका डिशमध्ये काढून घेणार आहोत. तर खूप छान आपले वडे छान सर्व बाजूने फ्राय झालेले आहेत. तर अशा पद्धतीने मी एक एक डिशमध्ये काढून घेणार आहे. गॅस मंद ठेवून आपल्याला वडे तयार करून घ्यायचे आहेत. तर खूप छान वडे आपले तयार झालेले आहेत, दही वडे. तर अशा पद्धतीने मी सर्व व्यवस्थित काढून घेते. इथे सर्व वडे मी काढून घेतलेले आहेत. दही वडे बनवण्यासाठी आता आपण दही थोडंसं फेटून घेऊया. मी 1 वाटी दही घेतलेला आहे. त्यामध्ये मी 2 चम्मच पिठी साखर घालणार आहे. पिठी साखर तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. इथे मी 2 चम्मच घातलेले आहे आणि मिक्स करून घेऊयात. या पद्धतीने आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर आपल्याला दह्यामधल्या सर्व गाठी व्यवस्थित अशा मोडायच्या आहेत. तर चमच्याने आपण हे व्यवस्थित असं मिक्स करून घेऊयात. या पद्धतीने आपल्याला दही व्यवस्थित असं फेटून घ्यायचं आहे. पाहू शकता तुम्ही यामधल्या आपल्याला सर्व गाठी मोडायच्या आहेत. तर अशा पद्धतीने मी हे दही फेटून घेतलेलं आहे. आता आपण दही वडा तयार करून घेऊयात. इथे मी खोलगट डिश घेतलेली आहे. यामध्ये आता आपण दही वडे व्यवस्थित ठेवूयात. तर एक एक आपल्याला या पद्धतीने दही वडे ठेवायचे आहे. जेवढे आपल्या डिशमध्ये दही वडे बसतील तेवढे आपण या पद्धतीने ठेवून घेऊयात. अशा पद्धतीने मी इथे 7 दही वडे ठेवून घेतलेले आहेत. आता आपण वरतून दही टाकून घेऊया. दही आपल्याला या पद्धतीचं हवं आहे. जर तुमचं जास्त घट्ट असलं तर यामध्ये तुम्ही थोडंसं पाणी टाकून ते या पद्धतीने पातळ करू शकता. तर यावरतून आपण टाकून घेऊया. या पद्धतीने आपल्याला दही वड्यावरती दही व्यवस्थित असं टाकून घ्यायचं आहे. पाहू शकता तुम्ही खूप छान आपले दही वडे तयार झालेले आहेत आणि एकदम झटपट रेसिपी आहे. 5 मिनिटात रेसिपी होऊ शकते. इथे मी दही टाकून घेतलेलं आहे. वरतून थोडीशी पूर्ण दही टाकल्याच्या नंतर वरतून थोडीशी आपल्याला हिरवी मिरचीची पेस्ट करून घ्यायची आहे आणि या पद्धतीने आपल्याला वरतून टाकायची आहे. उपवासासाठी चिंच खात असलं तर तुम्ही चिंचेचं पाणी करून टाकलं तरी चालेल. तर इथे मी चिंचेचं पाणी टाकलेलं नाही. उपवासाला मी चिंच खात नाही, त्यामुळे मी चिंचेचं पाणी यामध्ये टाकलेलं नाही. डेकोरेशनसाठी थोडंसं लाल तिखट टाकायचं आहे. जास्त पण नाही टाकायचं, थोडंसं टाकायचं आहे. आपल्या घरामध्ये लहान मुलं असतात, ते जास्त तिखट लागल्याच्या नंतर हे दही वडे खाऊ शकणार नाही. त्यामुळे आपल्याला थोडंसं चिमूटभर लाल तिखट टाकायचं आहे. इथे आपले दही वडे तयार झालेले आहेत. पाहू शकता तुम्ही किती सुंदर आपले इथे दही वडे तयार झालेले आहे. एकदम झटपट रेसिपी आहे. 5 मिनिटामध्ये आपले हे दही वडे होऊ शकतात. तर नेहमी तुम्हाला तेच खाऊन कंटाळा आला असला तर अशा पद्धतीने तुम्ही हे दही वडे नक्की एकदा ट्राय करा. रेसिपी आवडली असली तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा एकदा भेटूया अशाच एका छान खमंग रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय. आजची रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद.